आर्थिक वर्षाच्या पार्श्वभूमीवर नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. बँकेला गत आर्थिक वर्षामध्ये 11,30,00,000 ढोबळ तर 6,13,00,000 निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष निवृत्ती आरंगळे यांनी दिली. बँकेला रिझर्व्ह बँकेची डायरेक्ट मेंबरशिप मिळणार असून बँकेचा स्वतःचा IFSC कोड, इंटरनेट बँकिंग, मोबाईल बँकिंग, UPI, व्हॉट्सअप बँकिंग इत्यादी सुविधा देऊ शकणार आहे. ग्राहकांना रेटिंगनुसार कर्ज देण्याचा मानस आहे. या संदर्भात अध्यक्ष निवृत्ती आरंगळे यांनी माहिती दिली. 2021-22 या आर्थिक वर्षामध्ये विक्रमी असा 11,30,00,000 नफा बँकेला झालेला आहे. खरं तर गेली 2 वर्ष करोनामुळे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये उद्योग व्यवसायाची परिस्थिती बिघडलेली होती. बरेचसे बंधनं या ठिकाणी व्यापाऱ्यांवर किंवा उद्योग व्यवसायावर होते आणि त्याचा परिणाम निश्चितपणानं त्यांच्या व्यवसायावर झाला होता. त्यामुळे बँकेचे जे कर्जदार आहे ते देखील अतिशय अडचणीत होते आणि अशाही परिस्थितीमध्ये कर्जदारांच्या सहकार्याने, सभासदांच्या सहकार्याने बँकेचं टार्गेट आम्ही सगळे संचालक मंडळ कर्मचारी मिळून पूर्ण केलेलं आहे. बँकेचा NPA हा मागच्या वेळेपेक्षाही कमी या ठिकाणी झालेला आहे. मागच्या वर्षीच्या मानाने यावर्षी डिपॉझिट आपले वाढलेले आहे. त्याचप्रमाणे सभासद वाढलेले आहे. पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष सुधाकर जाधव, ज्येष्ठ संचालक दत्ता गायकवाड, श्रीराम गायकवाड, वसंत आरंगळे, प्रकाश घुगे, अशोक चोरडिया, अरुण जाधव, रमेश धोंगडे, रामदास सदाफुले, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाबासाहेब जाधव, महाव्यवस्थापक शरद वालधाडे, संजय वाघ, दिनेश नाथ, महेशवंत पागेरे, मंगेश फडोळ उपस्थित होते. प्रशांत जेजुरकर, दिशा अनुज, नाशिक रोड.